आजोबांनी त्यांच्या 2 मित्रांसोबत घडलेली एक भयानक घटना मला सांगितली होती. तीच आज भयकथा रूपात मांडण्याचा प्रयत्न करत आहे. गोष्ट 1960ची आहे. तेव्हा त्यांचे 2 मित्र शिक्षणासाठी शहरात राहण्यास गेले होते. त्या काळी मनोरंजनाची फारशी साधने उपलब्ध नव्हती. त्यामुळे आठवड्यात एखादा चित्रपट किंवा नाटक पाहायला जाणे हेच त्या काळच्या तरुणांचे मनोरंजनाचे साधन होते. एके रात्री त्यांचे 2 मित्र हरी आणि मनोज चित्रपट पाहून घरी जात होते. जवळपास रात्रीचा 1 वाजला असावा. ते दोघे भयपट पाहून घरी जात असताना बऱ्यापैकी घाबरलेले होते. चित्रपटगृहातून निघाल्यापासून दोघे एकमेकांना एक चकार शब्दही बोलले नव्हते. पण आता ती जीवघेणी शांतता वाढत चालली होती. हरीने काहीतरी बोलून शांतता भंग करण्याचे ठरवले. छान होता रे चित्रपट, नाही का? मनोज बोलला. छान होता, पण भयानक होता रे. मला तर अजून सुद्धा भीती वाटत आहे. एकतर आपण पहिल्यांदाच भयपट पाहायसाठी आलो एवढ्या रात्रीचं. वातावरणाचं गांभीर्य कमी करत हरी म्हणाला. घाबरलास काय तू? अर्थातच, भुवया उंचावत मनोज म्हणाला. हरी घाबरलेला असताना सुद्धा आता मनोज समोर स्वतःच्या निर्भीडपणाचा आव्हानात होता. काय यार, मर्दासारखा मर्दगडी तू आणि अशा गोष्टी करतोस. आता मनोज किंचित रागात म्हणाला. हो का, तुला नाही वाटली भीती? अजिबात नाही, हरी बेफिकीर स्वरात म्हणाला. ठीक आहे, नाही वाटत ना भीती? चल, एक पैंज लाव, मनोज बोलला. बोल, काय पैंज आहे? प्रश्नार्थक नजरेने हरी पाहत म्हणाला. आपल्या रूमच्या रस्त्याने जाताना एक दफनभूमी लागते, माहिती आहे ना? त्यावर हरी फक्त म्हणून उत्तरला. हां, तर पैंज अशी आहे, मी त्या दफनभूमीच्या बाहेर उभा राहील. 10 मिनिटे आत जाऊन दाखवायचे. जर तू असं केलंस तर पुढील 3 सिनेमे मी तुला दाखवेन. त्याचे ते बोलणे ऐकून हरीची भीती मनातल्या मनात शिगेला पोहोचली होती. पण आता स्वतःच्या हिमतीच्या एवढ्या बढाव्या मारल्यानंतर मागे हटणं म्हणजे अपमानच. हरी 2 मिनिटे विचार करू लागला. त्यावर मनोज म्हणाला. काय झालं मर्दा, गळून पडली का सगळी हिंमत? त्याच्या त्या खवचट प्रश्नाने अहंकाराच्या भारात हरीने एका क्षणात पैंजेची कबुली दिली. चल, तयार आहे मी. किर्र अंधार, घरात किड्यांची किरकिर, दूरवर कुठेतरी भुंकणाऱ्या कुत्र्यांचा आवाज आणि तो निर्मनुष्य रस्ता. एखाद्याच्या मनात भीतीचे थैमान घालण्यासाठी या गोष्टी पुरेशा होत्या. पण हरी आता याच्याही पलीकडे काहीतरी करणार होता, त्या जीव घेण्या पैंजेपोटी. शेवटी ते दोघे त्या दफनभूमीसमोर पोहोचले. बघ, अजून पण संधी आहे. जाशील ना आत, नाही तर येशील ओरडत ओरडत बाहेर, मनोज परत त्याच खवचट स्वरात म्हणाला. एक चकार शब्दही न बोलता हरी आत गेला आणि मनोज बाहेर त्याची वाट पाहू लागला. त्याने घड्याळात पाहिले तेव्हा 1:20 झाले होते. म्हणजे 1:30 वाजेपर्यंत हरीला तिथे थांबायचे होते. हरी आत गेला आणि दफनभूमीच्या अगदी मध्यभागी येऊन तो तिथे असलेल्या एका बाकड्यावर बसला. त्याच्या मनात भीतीने आधीच घर केले होते. आता एखादी चाहूल सुद्धा त्याला हृदयविकाराचा झटका द्यायला पुरेशी होती. तो मनातल्या मनात विचार करू लागला. खरंच आपल्याला इथे काही दिसलं तर? आपण पैंज लावली खरी, पण भीती तर आपल्याला पण वाटत होती ना. नसते शहाणपण आपल्याला महागात पडायला नको. त्याचे हे विचार सुरू असतानाच सुकलेली पाने पायाखाली तुडवत कोणीतरी त्याच्या मागून झपाझप पावले टाकत गेल्याचं त्याला जाणवलं. म्हणे, तू आहे का? मज्जा घेतोयस का माझी? हरी रागावलेल्या स्वरात म्हणाला. समोरून काहीच प्रतिसाद आला नाही. पुन्हा ती जीवघेणी शांतता. त्यातून हरी सावरतोय तोच एक हृदय पिळवटून टाकणारी बाईची किंकाळी त्याला ऐकायला आली आणि त्याच्या डोक्यात मुंग्यांचं वारूळ उठलं. कोण आहे? हरी बेदरलेल्या आवाजात म्हणाला. शेजारूनच कुत्र्यांच्या विवळण्याचा आवाज आला. जणू पुढे होणाऱ्या अनर्थाचं भाकीत तो कुत्रा करत होता. आता तिथे क्षणभरही थांबणे हरीला अशक्य झाले होते. तिथून बाहेर पडण्यासाठी हरी वळाला आणि समोरचे दृश्य पाहून त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. समोर एक पांढरी धुसर आकृती उभी होती.
ती हळूहळू हरीच्या जवळ येत होती. ती जशी जशी हरीच्या जवळ येत होती तशी तशी स्पष्ट होताना हरीला दिसत होती. आपलं हृदय छाती फाडून बाहेर येतं की काय असंच हरीला वाटत होतं. ती आकृती स्पष्ट होताच हरी जोरात ओरडला, कारण ती आकृती खूपच भयानक होती. चेहऱ्यावर जागोजागी झालेल्या जखमा, अर्धवट गेलेले केस, तुटलेले ते सुळ्यासारखे दात, अंगावर अर्धजीर्ण झालेले कपडे आणि सगळ्यात भयानक म्हणजे त्या आकृतीला डोळ्याच्या ऐवजी फक्त 2 खोमण्या होत्या. असे काहीतरी आपण स्वप्नात सुद्धा विचार न करू शकत असलेले दृश्य पाहून हरी तेच ग्लानी येऊन पडला. इकडे मनोज चिंतेत उभा होता. 10 मिनिटाची पैंज 20 मिनिटे झाले तरी हरी आला नाही. म्हणून शेवटी अंगात असलेली सगळी हिंमत एकवटून मनोजने आत जायचे ठरवले. आत जाऊन त्याने जेव्हा हरीला खाली पडलेले पाहिले तेव्हा तो त्याच्या जवळ जात त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागला. हरीचे हृदयाचे सुरू असलेले ठोके पाहून मनोजच्या जीवात जीव आला. हरीला तसाच उचलून त्याने घर गाठले. सकाळी जेव्हा हरीला जाग आली तेव्हा तो विचित्र प्रकारे बडबड करत होता. पण नेमकं काय झालंय ते मनोजला समजत नव्हते. काही वेळाने हरी थोडा नॉर्मल झाला आणि त्याने रात्री घडलेला सर्व प्रकार मनोजला सांगितला. त्यावर तो हेही बोलत होता, ती गेली नाहीये, ती माझ्या सोबतच आहे. मनोजला वाटले हा घाबरलेला आहे म्हणून हे सर्व बोलत आहे, आणि कदाचित रात्री भीतीपोटी त्याला भास झाला असेल म्हणून मनोजने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. असेच दिवसांमागून दिवस लोटत होते आणि हळूहळू हरी आता एखाद्या वेड्याप्रमाणे स्वतःचीच बडबड करायला लागला होता. तो सारखं एकच वाक्य बोलायचा, ती गेली नाहीये, ती इथेच आहे. त्याची मानसिक स्थिती इतकी खालावली होती की त्याला शेवटी एका वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागले. मनोजला आता त्या रात्री लावलेल्या पैंजेबद्दल स्वतःचाच राग येऊ लागला होता. साधारण 10 दिवसानंतर पेपर चाळत असताना एक बातमी वाचून मनोजचं हृदय पिळवटून निघालं. वृत्तपत्राच्या डाव्या बाजूच्या छोट्याशा कोपऱ्यात बातमी होती, वेळाच्या भरात इसमाची हॉस्पिटलच्या छतावरून उडी मारून आत्महत्या. ती बातमी वाचताच मनोजच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि या मृत्यूला आपणच जबाबदार आहोत हे त्याला कळून चुकलं. त्या प्रसंगानंतर मनोजची सुद्धा तब्येत खालावत गेली आणि काही वर्षात मनोजने सुद्धा तरुण वयात ह्या जगाचा निरोप घेतला. कदाचित स्वतःबद्दल त्याच्या मनात जागा झालेल्या त्या घृणाभावनेने त्याला संपवले होते. अशा प्रकारे ती जीवघेणी पैंज पूर्ण झाली.